तर मच्छी आणली बघा आज, पापलेट आहेत आणि ही कोलंबी आणली। तर त्याला मॅरिनेशन करून ठेवते। आज हळद, मसाला, मीठ आणि हे बघा ही कोकम जरा 4-5 ना भिजून ठेवलेत। तर रस काढलाय तो टाकते जरा। आज लिंबू नेहमी मी लिंबू टाकते कधी पण, आज मला कोकम टाकून म्हणजे कधी कधी लिंबू पण टाकते, कधी कधी कोकम पण, आपल्या मूड प्रमाणे। आज म्हटलं कोकम टाकूया। हळद टाकते पापलेटमध्ये पण। हे जरा मॅरिनेशन करून ठेवलं ना की भारी चव येते, चांगलं लागतं मग, त्याच्यामुळे मग मी मॅरिनेशन करतेच नेहमी। मीठ जरा कमी टाकायचं, काय भरपूर नाही टाकायचं, कारण नंतर बनवताना पण आपण टाकणार ना। आणि आता हा कोकमाचा रस एक 2-3 चमचे टाकते आता मी। आणि आता ही आलं आणि लसूण, ती आलं लसूण कोलंबीमध्ये नाही टाकणार आहे मी, फक्त ह्याच्यात टाकते। आता एका हातात कॅमेरा पकडलाय। चांगल्याशी मिक्स करून घेऊया। मी हात नाही लावत। नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि आज रविवार आहे। तर मच्छी तुम्हाला मी दाखवलंय आणि मॅरिनेशन केलेलं ते पण दाखवलंय। आता हे मॅरिनेशन करून आपण बाहेर पण ठेवू शकतो किंवा फ्रीज मध्ये ठेवलं तरी पण चालेल। जर का लवकर करणार असेल तर बाहेर ठेवायचं, आणि जास्त जर का वेळ 1-2-3 तास बाकी असेल तर फ्रीज मध्ये ठेवून द्यायचं। तर हे मी अर्ध्या तासानंतर घेणार आहे करायला, अर्धा तास ठेवणार मॅरिनेशन करत। आणि मच्छी तुम्हाला दाखवलं मी हात नाही लावत, तर मच्छी मी स्वतः खात नाही, मी बनवून फक्त देते। त्याच्यामुळे सगळं मच्छी साफ करायचं वगैरे ते माझे मिस्टर तेच करतात। आणि ते बघा आता ते बाहेर जायच्या तयारीमध्ये झाली तयारी, आता निघालेत। आणि रविवार आहे म्हणजे काही खरं नाही किती वाजता जेवायला येते काही नाही। आता हे मॅरिनेशन होईपर्यंत आपण आपलं दुसरं काम करून घेऊया। आणि हे बघा ह्या चादरी आज धुवायला टाकत मशीनमध्ये, झाल्या होत आल्यात। आणि नेमका आज पाऊस आहे बघा बाहेर। नेहमी ना असंच होतं, मी जेव्हा चादरीवर धुवायला काढते ना तेव्हा नेमका पाऊस असतोच। हे बघा वातावरण, सकाळी असं वातावरण नव्हतं, तर त्याच्यामुळे मग आता चादरी सुकवायचा प्रश्न, कारण जेवढ्या होत्या तेवढ्या सगळ्या चादरी मी आज धुवायला टाकल्या। म्हणजे आज वेळ पण आहे, पटकन म्हटलं होऊन जाईल, कारण कपडे काय जास्त नव्हते आज। तर असा मला पावसाने असा घोळ केला। बाकी सगळं घरातलं म्हणजे काम झालंय, म्हणजे लादी वगैरे जे असतं ते सगळं झालेलं आहे, नाश्ता वगैरे सगळं झालं। आणि आता सकाळचे 11 वाजले बघा, 11 वाजून 5 मिनिटं झालेले आहेत। तर म्हटलं एक कपडे होईपर्यंत, म्हणजे चादरी धुवून होईपर्यंत एक 10-15 मिनिटाचं माझं एडिटिंगचं काम आहे ते करून घेते, आणि नंतर मग जेवण करायला सुरुवात करते। चला थोड्या वेळाने भेटते तुम्हाला मी। तर माझं एडिटिंगचं काम 15 मिनिटात झालं आणि मग मी लगेच किचनमध्ये येऊन जेवणाला सुरुवात केली। तर अगोदर मी कुकरमध्ये भात लावून घेतला, म्हणजे फक्त भातच लावला होता, कारण भातावरती मी मच्छीचं कालवण करणार होते। आणि मग लगेच पीठ मळायला घेतलं, आणि पिठाचं प्रमाण बघा तुम्ही जास्तच घेतलं मी, कारण रविवार होता आणि कोण ना कोण पाहुणे येतात रविवारच्या दिवशी, त्याच्यामुळे मी 1-2 माणसाचं जेवण कधी पण जास्तच बनवते। जेवण कसं उरलं तरी चालेल, पण संध्याकाळी आपण खाऊ शकतो, पण कोणी आपल्या दारात म्हणजे पाहुणेवर कोण आलं आणि त्यांना उपाशी पाठवायचं हे आम्हाला जमतच नाही, मी पण आणि माझे मिस्टर पण दोघांनाही। अगदी दारामध्ये कोण आमच्या काही मागायला जरी आलं ना, म्हणजे एखाद्या गरजू कोण येतं त्यांना पण आम्ही काही ना काही पुढं करतोच। आणि नंतर मी इथे कांदा टॅमॅटो वगैरे चिरून घेतलं मी पटापट। तर तुम्हाला की नाही मी आज कोलंबी मसालाची रेसिपी दाखवते। आता कढईमध्ये बघा हे 1.5 चमचा मी तेल टाकलंय। हा एक कांदा घेतलाय चिरून, एक टॅमॅटो, कोथिंबीर, 4-5 लसूण आणि आलं। आता पहिला कांदा टाकते, हे 4-5 कढीपत्ता, लसूण आणि आलं ठेचून घेतलेलं। कांदा बघा लाल झालाय, त्याला तिखट टाकते। आता मगाची मॅरिनेशनच्या वेळी पण तिखट टाकलं, त्याच्यामुळे जरा कमी टाकते अगोदर। थोडीशी हळद, आता हा टोमॅटो टाकते एक, आणि कोथिंबीर। हे 1 चमचा आपलं कांदा खोबऱ्याचं वाटप, भाजकं वाटप मालवणी, 1च चमचा टाकते, जास्त नाही टाकायचं। आणि चांगलं मिक्स करून चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया आपण। असं झाकण ठेवते म्हणजे जरा तेल पटकन आपलं सुटून येईल।
बघूया आता खोलून. हे बघा चांगलं तेल सुटलं. त्यात आता ही मॅरिनेशन केलेली कोलंबी टाकते. आता कोकम वगैरे बघा मगाशी आपण रस टाकलेला आहे कोकमाचा, त्या 2 कोकम टाकते, 2च टाकते. मीठ सुद्धा अगोदर कमी टाकायचं, कारण मॅरिनेशनच्या वेळी टाकलंय ना आपण मीठ. चांगलं जरा परतून घेऊया. चांगले आता परतून झालंय. आता जे मॅरिनेशनची डिश होईल त्यातच मी 1 पाव वाटी पाणी घेतलंय आणि ते टाकते मी आता. आणि आता आपल्या स्लो गॅसवरती कोलंबी शिजेपर्यंत शिजून घ्यायची. ही सुकी बनवणार आहे मी, रस्सेवाली नाही, सुकी आपण बनवतो कोलंबी मसाला. हे काय 5 मिनिटात शिजून जाईल, वेळ नाही लागणार. झाकण ठेवूया आपण आता. आणि आपले कोलंबी शिजेपर्यंत मी पटकन पापलेट जे होते मॅरिनेशन करून घेतलेले त्यात सर्व रवा वगैरे मिक्स करून पापलेट पटापट तळून घेतले एका बाजूला. 5 मिनिटात ते पण तव्यावरती टाकून झाले होते. तर तेवढंच आपलं काम कसं पटापट होतं. मग आपल्याला खोलून बघूया. छान रंग पण आले. गरम मसाला टाकूया शेवटी. आपली कोलंबी मसाला तयार आहे. एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, मीडियम ह्याच्यामध्ये चपातीवर खायला. आणि इथे मी गॅसवरती मच्छी सुद्धा तळून. आता गॅस बंद करते. आणि कोलंबी मसाला झाल्यानंतर मच्छी पण तळून झाली. नंतर पटकन मग पापलेट जे होते, पापलेटचे डोके होते त्याचं मी कालवण केलं होतं. आणि अख्खे जे पापलेट असतात ना तुकडे ते तळून घेतले सर्व, कारण शिजलेली मच्छी ना आमच्याकडे कोण खात नाही घरामध्ये. त्याच्यामुळे मी नेहमी डोके असतात ना त्याचं कालवण बनवते. तर मसाला वगैरे सगळा मी वाटून घेतला होता मिक्सरमध्ये. आणि तुम्हाला मगाशी म्हणाल ना की जेवण मी जास्तच करते म्हणून, तर म्हणजे पीठ मळून झालं आणि मग माझ्या नंदेच्या मुलाचा फोन आला होता की मामी मी जेवायला येतो म्हणून. त्याला वाटतं ये म्हणून. तर हे कसं मला माहिती आहे त्याच्यामुळे मग नेहमी याप्रमाणेच माझ्या जेवणाची तयारी असते आधीच. आणि नंतर मग लगेच चपात्या करून घेतल्या. एकीकडे कालवण शिजत होतं गॅसवरती. कुणाल बघा मागे पाणी, त्यांनी मला मदत केली, पाणी भरत होतो. आणि पटापट चपात्या करून घेतल्या. कारण मला वाटतं काहीतरी 1:45 वाजला होता आणि 1:15 पर्यंत काहीतरी जेवण माझं झालं होतं वाटतं. आणि कालवण पण एवढं छान झालं होतं, खूप मस्त झालं होतं. हे बघा तुम्हाला मी आता दाखवते खोलून. किती छान रंग आला आहे बघा. हे आपण सुकी मिरची टाकतो ना लालवाली, त्याच्यामुळे एक छान असा रंग येतो. म्हणजे वाटलेला मसाला आपण टाकतो लाल मसाला पावडर, त्याच्यापेक्षा सुक्या मच्छीने खूप छान असं येतं. आणि आपल्या गरम गरम चपात्या मग रेडी आहेत. लाईट बंद करते जरा. तर जेवण झालंय बघा आपलं सगळं. 1:15 मी सुरुवात केलेली. आता वाजले किती, 1:20 झालेत. आणि सगळं जेवण झालंय. किचन दाखवतो तुम्हाला. तर किचन खूप घाण झालेलं वाटतंय, भांडी पण भरपूर जमा झालेत. तर विचार करते अगोदर किचनला साफ करून देते, कारण कुणालचे बाबा काय अजून आले नाही आहेत. त्यांना अगोदर फोन करते किती वाजता येतात बघते, आता किचन आवरून घेते. आणि लगेच मग मी किचन घेतलं आवरलं, कारण कुणालचे बाबा वगैरे काय आले नव्हते जेवायला. किचन पटापट साफ करून घेतलं आणि तेवढ्यात ते आले मग. आणि हे बघा, हे आपलं आजचं जेवण छान असतं, कालवण वगैरे. हा बघा, हा बसला आहे ना, तो माझ्या नंदेचा मुलगा. आणि सगळ्यांना जेवण खूप आवडलं, छान झालं होतं जेवण. असं कोणी आनंदाने म्हणजे जेवताना बघितलं की मला पण खूप समाधान होतं. त्याच्यामुळे मी कसं आधी सगळ्यांना वाढते आणि मग सगळ्यात शेवटी मग मी बसते, त्यांना विचारते पण कसं झालं आहे, काय आवडलं का, काय कमी आहे का. मला आवडतं जेवण बनवायला, मला खूप आवडतं. माझं म्हणजे मी जेवण एकदा बनवायला घेतलं की माझं सगळं मी विसरून जाते. माझ्या डोक्यामध्ये कसलं विचार असेल, टेन्शन असेल, ते सगळं मी विसरून जाते. आपण बोलतो ना एखाद्या आवडीचं काम आपण करावं, तर ही मला आवड आहे जेवणाची, खूप आवडतं खूप. जेवण बनवायचं आणि सर्वांना प्रेमाने वाढायचं. तर असा रविवारचा दिवस गेला. आणि दुपारी मग जेवण झाल्यानंतर पटापट भांडी घासून घेतली आणि मग संध्याकाळी मला कामाला पण जायचं होतं. तर हे बघा, हे बस स्टॉपवरती बसची वाट बघत असताना छोटीशी क्लिप काढली होती मी. म्हणजे मी इथे वेळी क्लिप काढली, जाताना नव्हती काढलेली.
तर बसची वाट बघते, कारण बस कशी पटकन मिळत नाही. तर आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या. बाय सर्वांना.